यापूर्वीच आपण कणकेची पुरणपोळी केली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच। तर पुरणपोळी करताना आपण डाळीचं पाणी काढले म्हणजे येळवणी काढले। आज त्याच येळवणीची आपण कटाची आमटी करणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण कटाची आमटी करणार आहोत थोडी वेगळ्या पद्धतीने, चिंच गुळ घालून। तर यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। 2 कप येळवणी म्हणजे हे डाळीचं पाणी आहे। आपण पुरणपोळी करताना डाळ निथळून जे पाणी घेतलं होतं ते पाणी आहे। एक मध्यम आकाराचा कांदा, पाव कप सुकं खोबरं इथे मी कापं करून घेतलेली आहेत, थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, बेडगी मिरचीचा तिखट 1 छोटा चमचा, 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला, हा मी बाजारचा मसाला वापरलेला आहे, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 3 मोठे चमचे तेल, 1 चमचा चिंच, 1 मोठा चमचा गूळ, 12-15 कढीपत्त्याची पानं, मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी। आता आपण वाटण करून घेऊया। गॅसवर मी इथे भिडाचा तवा ठेवलेला आहे। आता ह्याच्यात मी 1 चमचा तेल गरम करून घेते। तेल छान गरम झाले। आता ह्याच्यात आपण कांदा घालायचे। कांदा छान असा परतून घेऊया। कांदा अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा आपला छान मऊ झालाय। आता ह्याच्यात आपण लसूण आणि खोबरं घालूया। 5-6 पाकळ्या लसूण आणि हे सुक्या खोबऱ्याचे काप। आता हे एकत्र असं छान परतून घेऊया। वाटण करत असताना कायम वाटणाकडे विशेष लक्ष द्यायचं, वाटण करपू द्यायचं नाही। वाटण जर करपलं तर त्याला कडवट असा स्वाद येतो। आपल्या वाटणाला छान सोनेरी रंग यायला लागलेला आहे। आता गॅस बारीक करायचा आहे आणि हे वाटण परतत राहायचे। अजून एक थोडा वेळ हे वाटण आपण परतून घेऊया। आपलं वाटण छान परतून झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे वाटण एका वेगळ्या ताटलीत काढून घेऊया। हे वाटण आता थोडं गार झालंय। आता हे वाटण मी बारीक करून घेणार आहे। मी पाणी न घालता बारीक करणार आहे। तुम्हाला जर गरजेचं वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घालून हे वाटण बारीक करून घ्या। गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे। गॅसची फ्लेम मीडियम टू हाय मध्ये आहे। आता ह्याच्यात आपण 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे। तेल छान गरम झाले। आता ह्याच्यात आपण घालायची आहे मोहरी। ही मोहरी छान तडतडू द्यायची आहे। मोहरी छान तडतडली। आता ह्याच्यात आपण घालूया जिरं। जिरंही छान फुललंय। आता ह्याच्यात घालायचं आहे ठेचलेला लसूण, हिंग आणि आता घालायचं आहे कढीपत्ता। हा काय मस्त फोडणीचा वास आलाय। आता ह्याच्यात घालायचं आहे आपण केलेलं वाटण। हे वाटण जरासं परतून घेऊया। हे वाटण मी पाणी न घालताच बारीक केलेलं आहे। आता गॅसची फ्लेम आपण लो करूया। ह्याच्यात घालायची आहे थोडीशी हळद, लाल मिरची पूड आणि 1 मोठा चमचा भरून असा कांदा लसूण मसाला आणि अगदी थोडीशी अशी कोथिंबीर घालायची। आता हे सगळं छान असं परतून घ्यायचंय आपल्याला। कोकण कन्या चॅनल सबस्क्राइब करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा। गॅसची फ्लेम आपण बारीकच ठेवलेली आहे। हे 1 ते 1.5 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे। 1-1.5 मिनिट झाले आपण परतून घेतलंय। आता ह्याच्यात आपण येळवणी घालायचं आहे। आपण जे डाळीचं पाणी काढलंय म्हणजे येळवणी काढलंय ते आता आपण घालायचं आहे। हे छान असं मिक्स करून घेऊया। ही रेसिपी पाहत असताना तुम्हाला जर मजा येत असेल तर ह्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका। ह्याच्यात अगदी थोडं म्हणजे पाव कप पाणी घातलंय। आता ह्याच्यातच घालायचे थोडीशी चिंच, गूळ आणि थोडंसं मीठ। कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ थोडंसं जपूनच घाला। आता गॅसची फ्लेम मी मीडियम वर करते आणि हे छान आता जरा मिक्स करून घेते।
आता ह्याला चांगली उकळी येऊ देऊया. आपल्या कटाच्या आमटीला छान एक उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि आता गॅस बारीक करून आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं ही उकळी येऊ द्यायची आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपली कटाची आमटी आता तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि गॅस बंद करूया. मग आहे की नाही साधी सोपी अशी झणझणीत कटाची आमटी? ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.